नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत निवटे पकडण्यासाठी. आणि मित्रांनो, आज निवटे कसे पकडणार आहोत ते तुम्ही ह्या व्हिडिओमधून बघणार आहात. आणि माझ्यासोबत आहे बहीण आहे, आणि आज आम्ही आयुषला घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ घरातूनच चालू करणार होतो, तर आयुष येतो आहे म्हणून समजलं ऋत्वीला आणि अर्णवला. तर ताईचा मुलगा अर्णव तो पण रडायला लागला, आणि ऋत्वी पण आमची रडायला लागली. तर मग आज आयुषला घेऊन आलो आहे, आणि आयुष थोडं आमचा व्हिडिओ शूट करणार आहे. तर चला बघूया आपण आज निवटे कसे पकडणार आहोत ते. आणि आम्ही आलो आहे पकटीवरती आलो आहे. हे बघा, आपली पकटी इकडे आहे, पकटीवरतीच आलो आहे. तर चला आम्ही इथे चप्पल काढतो आहे. आयुषला आज यायला भेटलं आमच्यासोबत. खेकड्यांना जातो नेहमी, ते आयुष बोलत असतो पप्पा मी पण येतो आहे. शेवटी आयुष तुला आज यायला भेटलं ना. बघा कसं चालतं आयुष पण चिखलामधून. तर मित्रांनो, आज आपल्याला ह्या चिखलामधूनच निवटे काढायचे आहेत आपल्या लांगेला. तर आता आपण पोचलो आपल्या खाडीच्या तिथे. आपली सावित्री नदी आहे. हे बघा, बहिणीने केली आहे सुरुवात. भेटला? उभा गेला तर नाही भेटणार. हे बघा कशीने आपण निवटी पकडणार आहोत. आपण आपला टोका आणला आहे, आणि असे खणून आपण निवटी पकडणार आहोत. आणि मस्त मोठे मोठे असतात, खायला एकदम चविष्ट लागतात मित्रांनो. तिकडे खाजणामध्ये आलेत. नाही अजून भेटला एक पण. चला मित्रांनो, कधी भेटतात तर कधी नाही भेटत, पण एकदा भेटायला लागले आणि समजलं की निवटे आलेत तर पूर्ण गावातले माणसं मग येणार की निवटे आलेत म्हणून. असे निवटे आपण पकडणार आहोत. मलाच पहिला भेटला आहे, पतीला पण भेटला आहे. चिकन एकदम हे आहे ना. बघा आपल्याला मस्त आता मोठी साईज भेटली. टाक डायरी कसं नंतर आपण घेऊ. तर आज मोठी बहीण नाही आहे, ती गेली तिच्या सासरला. मित्रांनो, आपण हे चिकळ असं घेतो आहे ना, तर ते आपण त्याच्यामध्ये नंतर असं चिवळायचं. म्हणजे मोठी कसं कशाप्रकारे निवटा आपण पकडतो ते मी दाखवतो. मला चिकळ असं घेतल्याच्या नंतर हा चिकळ असा करायचा. हे चिखलामध्ये पण असू शकतो असं. तर मित्रांनो, खूप मेहनत घ्यावी लागते चिकळ खणताना. कंबरडा एकदम मोडून जातो. तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडतात म्हणून मला अशा व्हिडिओ बनवायला एनर्जी येते.
तर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राइब करा आणि पुढे बेल वरती क्लिक करा। तुमच्या एका सबस्क्राइब ने मला अशाच नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळतो। तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा। मित्रांनो कंबर पण जाम दुखते चिकर हे करून करून, थोडी मेहनत आहे। थोडे भेटले का जरा मजा येते पकडायला। मस्त साईज मोठा भेटला आता। तर आज आपला कॅमेरामॅन नवीन आहे, कॅमेरा हलतोय डुलतोय, तर ते आज सांभाळून घ्या। तर त्यासाठी एक लाईक करा आणि आपली आजची व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा। आपण यांना बोलतो निवटे, हे बघा घरी नेईपर्यंत जिवंतच असणार आहे ते। टायमन टायमन भेटले तर बरं वाटतं ना जरा थोडं ह्याच्याने जरा।
एवढा चिकळ हे करून काय भेटलं नाही तर मग असे तर एक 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 मध्ये मध्ये तरी भेटला पाहिजे. बहीण पण मोठे मोठे पकडते असे. उभा गेला होता मित्रांनो तर हा निवटा उभा गेला ना तर भेटत नाही. मग चिखलातून तो पूर्ण उभा जातो पाठीवरती जायला लागतो त्याच्या. टाकू काय भेटला तर केवढा आहे. आल्यापैकी भेटलेत आपल्याला. तर चला आता आपण घरी जातोय आता, कारण भरतीचं पाणी बघा आता वरती येत चाललं. मगाशी किती खाली होता भरतीचं पाणी, लांगेच्या खाली होता. आणि आपण काय जास्त लांब नाही आलो आहे, इथेच बाहेर गेले. आयुष्य तिथे वरती गेल्याच्यानंतर आपण बाहेर पडणार आहोत. आपण पट्टीवरतीच आहोत. ते चिखल लागलं आहे, चिखलाने माखले आहे आता सर्व हे. तर निवटे आता तुम्हाला बघायला मिळतील. ती भेटलेत आपल्याला निवटे आज, म्हणजे आल्यासारखे आज भेटले. तर मित्रांनो हे आता ह्याच महिन्यामध्ये चालू होतात यायला, ते पावसाळ्यात. आता जून महिन्यापर्यंत आपल्याला निवटे भेटतील, त्याच्यानंतर काय निवटे ह्या अशा चिखलामध्ये तुम्ही काढल्यावरती भेटणार नाही. बघा कसा चालतो आहे आयुष चिखल्यातून. मी पण आयुष एवढाच असताना खेकडे आणि मासे पकडायला शिकलो आहे. आम्ही काही जास्त लांब गेलो नव्हतो. कसं वाटलं आयुष? मस्त. बघितले कसे निवटे पकडतात? चला आलो बाहेर. आपण पट्टीवरती हातपाय धुया. हे सोनू पाय चप्पल नको घालू, नाही तर चिकट लागेल ना पूर्ण. फ्रेश हो. आयुषने काहीतरी खेकडा घेऊन आलाय कोणता तरी. कुठे आहे दाखव? चला आता आम्ही पट्टीवरून निघालोय. थोडा आम्ही फ्रेश झालो, चिखलानं माकलेलो होतो. बघा आईचा अवतार कसा झाला, जरा साफ दिसतोय. गारणं ओरडतंय.
दादा फसवून गेला सांगते अर्णव. आलोत घरी आपण आता. चला निवटे बघूया आपण, बघायला भेटते निवटे सगळ्यांना. चला आता आतमध्ये भेटले भरपूर. बघा सगळे गेले निवटे, बघा जिवंत आहेत. चला आतमध्ये बघू आपण आता. चला हे बघा सगळे बघतायत, आपण काढलेले आहेत निवटे एवढे. तुम्हीनी पण आमच्या पहिलेच बघितलेत निवटे. अर्णव तू बघितलेस ना निवटे कसे असतात? ते बघाच कसे सगळे बसलेत. तर बघा आज आपल्याला किती निवटे भेटलेले आहेत. तर बघूया आज आपण निवट्यांच्या रेसिपी कशी होते ते. चला बघूया आपण निवट्यांची रेसिपी आज शमिका कशी बनवते. बनूया ना रेसिपी कालवण. तर आपण आता चुलीमध्ये खोबरा आणि कांदा भाजायला ठेवलेला आहे. इकडे बघा कसे ह्यांची मस्ती चालले. तर बहीण निवटे कापून घेते, सगळे खेळताय त्याच्यात. बघा कसं रक्त निघतंय. बघा कसं यांची मस्ती चालली आहे इकडे. पिसून घेते जे वाटायला बरं. पाट्यावरती करणार आहे? नाही, मिक्सरमध्ये लवकर होईल. चला तर मग आपण बघूया आता निवट्यांचा कालवण कसा बनतो इथे. बघा तयारी चालली आहे. मसाला आपण टाकलेला आहे आता वरून. चला आता आपण उप टाकून घेतोय. आणि आंबा पण टाकलेला आहे अशा प्रकारे. आता आपण थोडंसं याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत आणि एकदम मस्त झणझणीत रस्सा आज होणार आहे निवट्यांचा. चला मस्त आता कालवणाला एकदम कडा आलेला आहे. तर मित्रांनो मस्त एकदम कालवण झालेलं आहे आणि कालवण एकदम भारी लागतो याचा. एक नंबर झालेला आहे आणि मिरच्यांचा कालवण एकदम मस्त लागतो आणि याला सिंगलच काटा असतो. हे खायला मस्त एकदम टेस्टी आहे. एक नंबर.
आणि मित्रांनो जर आपला आजचा जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून माझ्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग भेटूया आपण अशा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय टेक केअर.